नमस्ते. आज व्हेजिटेबल सूप बनवते आहे. तुम्हाला दाखवते. मस्त सूप आहे, एकदम झकास. आता पहिला आपल्याला आहे ना 1.5 लिटर पाणी गरम करून घ्यायचं आहे. हा मी आज थोडा पाणी तापवायला ठेवलाय आणि आज तापून घेतलाय. म्हणजे मी भांड माझं छोटा आहे म्हणून. आता मी पहिले इथे कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तेल टाकायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना आलं आणि लसूण, आपले लसूण 2 चमचे आहे बारीक केलेली, आणि आलं 1 चमचा आहे बारीक करून घेतलेला आहे, तो त्याच्यामध्ये टाकायचं. तेल तापलंय तर मी गॅस बारीक केलाय. आलं आणि लसूण आहे ना मस्त लाल फ्राय झाले बघा. आता त्याच्यामध्ये पाव कप कांदा आणि 2 हिरवी मिरची हे बारीक कापून घेतले ती टाकते. आता हे चांगले आपल्याला आहे ना हे 1 मिनिट चांगले ढवळून घ्यायचंय. म्हणजे चांगले आहे ना फ्राय करून घ्यायचे बघा. कांदा मिरची मी आता हे आपले फ्राय झालेत ना चांगले, ते आपल्या याच्यामध्ये आहे ना आपल्याला स्पेशल म्हणजे आपले कोथिंबीर आपण घेतो ना, कोथिंबीरचे आपण पुढची पानं काढून घेतो ना टाळे तोडून, त्याचे पाटचे देठ असतात बघा, ते हे देठ घ्यायचे थोडेसे. हे मी बारीक कापून घेतले आहे ते त्याच्यामध्ये टाकते. आणि आपण बघा जेवण बनवताना आपण कसं कोथिंबीरचे देठ काढून टाकतो, पण ते देठामध्ये जास्त कॅल्शियम असतो, ते आपले देठच जास्त घ्यायचे. पूर्ण कोथिंबीर आहे ना मुळापासून घेतली तरी पण काही फरक नाही पडत, असे देठ वगैरे सगळे त्याचे घ्यायचे. आता इथे टोटल 2 मिनिटं तू ढवळून घेतलेस ना सर्व? 2 मिनिटं चांगलं फ्राय करून घेतलंय. हे असं फ्राय झालंय बघ, पूर्ण लाल झालंय हे बघ, है ना असं पूर्ण. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचंय, गरम पाणी. आता गरम पाणी टाकताना पण आपण गॅस बारीक करायचा पहिला. आता आपलं पाणी गरम झालं, इथे गॅस बंद करते. 1 ते 1.5 लिटर पाणी. 1.5 लिटर आपल्याला पाणी टाकायचं आहे. हा आपण मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. आपण गरमच आहे. हा हात बदला ना. गरम आहे. तांब्यात गरम पाणी करून घेतलंय ना. पूर्ण आपल्याला आहे ना 1.5 लिटर तुम्ही मापूनच पाणी घ्या. आता मी गॅस फुल करते. आता आपण पाणी टाकलंय गरम पाणी. आता याला पाण्याला आहे ना चांगली उकळी यायला द्यायची. आता मी गॅस बघा फुल ठेवलेला आहे आणि पाण्याला चांगली उकळी यायला पाहिजे आहे. आता उकळी येईपर्यंत आहे ना तुम्हाला मी भाज्या दाखवते काय काय घेतले. ही कांद्याची पात आहे, अर्धा कप घेतलाय. कोबी, पत्ता कोबी अर्धा कप. हे गाजर बघा बारीक पीस केलेत अर्धा कप. हे परसबी अर्धा कप. शिमला मिरची अर्धा कप. मक्याचे दाणे अर्धा कप. हे बॉईल नाही केले तर नाही कच्चे. हे सर्व आपलं व्हेजिटेबल सगळं कच्चच घ्यायचं आहे. आता बघा आपल्या पाण्याला बघा चांगली उकळी आली आहे, एकदम मस्त उकळी आली आहे, ती किती छान दिसते. आता हे सर्व मी तुम्हाला भाज्या दाखवलेत ना, हे आता सर्व त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आहे एक एक करून. पाण्याला बघा चांगली उकळी येते, त्याच्यामध्ये सर्व आता हे भाज्या टाकून देते. त्याच्यात कॉर्न टाकले, कॉर्न टाकले अर्धा कप. गाजर, किती न्यूट्रिशनल झाला. शिमला मिरची, फरसबी. फरसबी नाही तर अशीच भाजी आपण करतो ना तेव्हा आपल्याला आवडीने आपण खात नाही. ही कांद्याची पात. आणि समजा ह्याच्यातली कोणती भाजी त्यांच्याकडे नसेल तर मग एखादी भाजी नसेल तरी चालेल, पण जास्तीत जास्त भाजी ठेवा त्याच्यात. पाहिजेच ना. 6 प्रकार मधले 4 प्रकार तरी ठेवलेच पाहिजे. हा आता जरा ढवळून घेते. आता आपण सर्व भाज्या टाकल्या, अजून एक पत्ताकोबी टाकायचा राहिलाय, तो पण आता त्याच्यामध्ये टाकते. 7वा प्रकार. हे सर्व आहे ना या कपाने मापून घेतलेला आहे अर्धा कप. आता तुमच्याकडे एक वाटी असेल ना तर ती वाटी तुम्ही मापून घेऊ शकता. आता बाकीचं त्याच्यामध्ये काय काय टाकते ते बघा. आता हे सोया सॉस आहे 1 चमचा. 1 चमचा सोया सॉस. 1 चमचा ग्रीन चिली सॉस. साखर 1 चमचा. मस्त प्रकार होणार आहे हा सूपचा. आणि आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हे जे आपलं स्टॉक आहे ना त्याच्या हिशोबाने आपण मीठ टाकायचं. त्याच्यामध्ये काली मिरी पावडर अर्धा चमचा 1 चमचा टाकायची. मस्त आंबट चिंबट होईल मध्ये. वा वा. ते चांगलं ढवळून घेते बघा. सर्व भाज्या आपले टाकून झाले. कढई बघा माझी छोटी आहे, तुम्ही मोठं भांड घ्या.
आता हे चांगलं 2 मिनिटं आहे ना ह्याला शिजायला द्यायचं आहे आणि फुल गॅसवर चांगली उकळी यायला द्यायचं आहे. हे पनीर आपल्याला 50 ग्राम घ्यायचं आहे. पनीरचे असे बारीक पीस करून घ्यायचे. एकदम बारीक बारीक आहेत नाही, एकदम बारीक केले आहेत. एक पीस तुझ्या हातावर ठेव जरा, म्हणजे ते समजेल की किती बारीक आहेत. आता आपल्याला 2 मिनिटं चांगली उकळी आली आहे. आता त्याच्यामध्ये मी पनीर टाकते. हा सूप आपल्याला मला वाटतं 6 ते 8 माणसांना होईल एक बाउल दिला असतं मी, है ना. आता त्याच्यामध्ये लिंबू पिळायचं आहे. अर्धा लिंबू. आता आपलं याच्यामध्ये बाकी सर्व साहित्य सर्व टाकून झालेलं आहे आणि आता चांगलं ढवळून पण घेतलंय बघा. आता आपल्याला याच्यामध्ये आहे ना हे मी 3 चमचे बघा, हा चमचा आहे ना आपला, ते 3 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतले. आता याची आपल्याला आहे ना साध्या पाण्याने पेस्ट बनवून घ्यायची आहे. 3 चमचा 1.5 लिटर म्हणजे अर्धा लिटरला 1 चमचा झाला, हा है ना. आपण समजा अर्धा लिटरचं करायचं असेल ना तर तुम्ही 1 चमचा घ्यायचा. आणि भाज्या थोडे थोडे घ्यायचे. एक मूठ भाज्या घ्यायचे. आता हे आपल्याला त्याच्यामध्ये ओतायचं आहे. आता त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकते. आणि आता याला आहे ना चांगलं घट्ट होईपर्यंत जरा शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे सूप झाला पाहिजे. सूप कसं घट्ट सूप बनला पाहिजे घट्ट. आता पातळ आहे बघ, है ना. म्हणजे सगळा तो मिळून येतो ना. आता ओतून दाखव जरा, एकदम पातळ असेल मग. दाखवते, उलटा दाखवते. पातळ आहे, पाणी आहे अजून. हा, पाण्यासारखं आहे. ते थोडा कॉर्नफ्लॉवर शिजला ना की ते घट्ट होईल. म्हणजे कसं माहितीये हे सगळं मिक्स होणार. मग व्हेजिटेबल आहे ना त्याच्यामध्ये एकदम ते चकाकीने दिसेल. सूप आपला बघा, व्हेजिटेबल सूप एकदम मस्त झालाय, एकदम छान पण झालाय, घट्ट झालाय बघा. आता मी तुम्हाला गरम गरम काढून देते. तुम्ही मस्त पैकी टेस्ट करून सांगा कसं झालंय ते. गॅस बंद करते. तुम्ही बघा इकडे आपलं व्हेजिटेबल सूप एकदम रेडी आहे. चला आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. अरे वा, किती व्हेजिटेबल्स आहे त्याच्यात. आता तुम्ही बघा इकडे रेसिपी आपली रेडी आहे. आपली व्हेजिटेबल सूप, हेल्दी सूप. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. एवढे व्हेजिटेबल आपल्या पोटामध्ये भाज्या गेले तर कशाला माणूस आजारी पडेल. हा प्रश्न असेल की हे पाण्यासारखं लागतंय का एकदम चांगलं लागतंय. तर मी म्हणतो चांगलं लागतंय, पाण्यासारखं नाही लागत आहे. तर ते व्हेजिटेबल्स पण चांगले शिजले ना. मी हे बघा इझिली चावतोय मी. असं नाही की त्याला जास्त मेहनत लागते चावायला. आणि ते पनीर चावल्यावर तर अजून मजा येते त्याला खायला. सोया सॉस टाकलाय, काली मिरी टाकली आहे, मीठ टाकलंय, त्यामुळे ते खायला एक वेगळीच आणि मस्त चव येते. कधी कधी सूप कसं एकदम पाण्यासारखं असतं ना, ते खायला वाटत नाही, काय चवत नसते कोणत्या सूपला. पण ह्या सूपला चव आहे, न्यूट्रिशन पण आहे आणि चव पण आहे. आणि हे कसं आपलं घरगुती बनवलेलं सूप असलं. मला माहितीये तुम्हाला, मी एकदा हॉस्पिटलला होते तेव्हा मला सूप आणून दिलं. पॅक ग्लास होता. सूप म्हणजे काहीतरी असं सगळं काहीतरी खायला चांगलं. ग्लास खोलल्याने जरा तोंडाला लावले ते काय नुसते पचकावली पाणी. कारण त्याच्यात ते कसं आपण कसं सोया सॉस मसाले थोडे टाकलेत ना, चिली सॉस हे सर्व, ते लोक काहीच नाही टाकत त्याच्यात. काहीच नाही, नुसतं ते फ्लावरचं ज्यूस होतं. आणि हे फ्लावर उकडलेला पाणी असतो ना ते पाणी होतं. हे एकदम चटपटीत लागतंय. आणि पनीर नक्कीच टाकायचंय. आणि तुम्हाला सांगतो अशी कमेंट येतात ना की मला फॅट लॉस करायचं आहे, माझा पोट कमी करायचं आहे, मला पातळ व्हायचं आहे, मला हे करायचं म्हणजे फिट राहायचंय, काही करायचंय. तर मी तुम्हाला सांगतो रात्रीचा जो डिनर असतो ना तुमचा, त्या जागी हे 2 बाउल पिया. काय जेवायचं नाही तुम्ही. मग हे तुम्हाला सांगतो की 1 बाउल किंवा 2 बाउल फक्त रात्री जे आपण जेवतो त्याचा सबस्टिट्यूट हे करा. न्यूट्रिशन पण आहे आणि आपले कॅलरीज पण कमी आहे त्याच्यात. तर हे एक बेस्ट ऑप्शन आहे तुमच्या फॅट लॉस साठी किंवा वेट लॉस साठी. तुम्ही जे काय गोल करा ना फिटनेस साठी, असं कंटाळा नाही येणार की पियाला हे मला नको असं बोलतात ना. छोटी मुलं पण आवडीने पितील.
आणि ते भाजीपाला पण पनीर टाकल्यामुळे आणि असे भाजीपाला चावायला पण एकदम वेगळी मजा येते. रेसिपी एकदम छान झाली मम्मी.